नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आहे। तर मंडळी, आज मी घेऊन आलेले भाजीचा प्रकार। तर मी ही भाजी आज तुम्हाला दाखवणार आहे। त्या भाजीचं नाव आहे नवलकोल। तर ही भाजी प्रामुख्याने जम्मू काश्मीरमध्ये होते, कारण तिथलं वातावरण थंड आहे, त्यामुळे तिथे वर्षाचे 12 महिने ही भाजी असते। आपल्या या महाराष्ट्रामध्ये थंडीच्या दिवसातच येते। जम्मू काश्मीरमध्ये या भाजीचं नाव आहे कड़म, छत्तीसगडमध्ये या भाजीचं नाव आहे नवलकोल, संपूर्ण भारतामध्ये या भाजीचं नाव आहे गाठ गोबी। आणि तर मी ही भाजी तुम्हाला तर दाखवणार आहे करून कशी साफ करायची ते आधी सर्वप्रथम पाहूया। आणि मी हे सर्व साहित्य जे घेतलं आहे ना, हे भाजीत जे कापून घ्यायचं साहित्य ना, ते मी आधी घेतलं आहे। आणि फोडणीचं साहित्य मी तुम्हाला नंतर जेव्हा भाजीची रेसिपी करेन ना तेव्हा दाखवणार आहे। तर ही सर्वप्रथम आपण ही भाजी साफ करूया आता। तर आता ही भाजीची जी पानं आहेत ना, ही अशी आपण काढून घ्यायची सगळी। हे बघा, ही भाजी जून असते ना, त्यामुळे ही पानं अशी टरटरीत असतात। आपल्याला ही पानाची भाजी नाही घ्यायची आहे। तर ही भाजी आहे ना, मी सकाळी सकाळी मार्केटला जाऊन घेऊन आले आहे। आणि ही भाजी 50 रुपये किलोनी होती, ती मला 45 रुपये किलोनी मिळाली। ही अर्धा किलो भाजी आहे। ते बघा, त्याची पानं अशी छान काढून घ्यायची आपण। या पानांची भाजी देखील होते। तर ही भाजी मी नंतर करणारच आहे, टाकून देणार नाही आहे। तशा तऱ्हेने सर्व पानं ही काढून घ्यायची आपण आधी। तर आता याची पानं काढून घेतलीत मी, आणि एक सोलून पण ठेवलं आहे। तर तुम्हाला कसं सोलायचं तो दाखवते। पहिलं सर्वप्रथम याचा बेस कापून घ्यायचा असा। हे बघा, असं कोवळं आहे, आणि तुम्ही घ्याल ना तेव्हा असं कोवळाच घ्यायचं एकदम। आता बऱ्याच सुरीनी पण देखील कापू शकता तुम्ही। हे बघा, सुरीनी कापलं ना थोडं जाड असतं, ते जातं निघून। हे बघा, तर मग मी हे बटाट्याचं सोलायचं आहे ना, हे त्यानेच कापणार आहे। हे बघा, मी हे सोलून घेणार मी आधी। सर्व साल काढून घ्यायची। ह्याची साल असते ना एकदम कडक असते। आपलं कोबी कसं असतो मऊसूद असतो, आणि ह्याची साल असते ना ती बीटरूटसारखी असते, कडक एकदम। तुम्ही घ्याल ना तेव्हा एकदम कोवळे बघूनच घ्या, कारण जर जून घेतले ना मोठे मोठे तर त्याच्यामध्ये आतमध्ये ना असे धागे धागे असतात। म्हणजे असं ते शिरा असतात ना आतल्या, त्या धाग्या असे कडक लागतात, ते शिजत नाही आपण जेव्हा भाजी शिजवतो तेव्हा। त्यामुळे आपण ही अशी कोवळे बघूनच घ्यायचे। ही अशी सगळी त्याची स्किन असते ही सगळी काढून घ्यायची बघा। आणि आतला मधला गर असतो ना तोच घ्यायचा एकदम। हे बघा, ते छान सोललेलं आहे मी। अशा पद्धतीने तुम्ही सोलून घ्यायचं। आता हे बाकीचे मी सगळे सोलून घेते। तर आता सन्मेश पण आला आहे क्लासमधनं, बघा माझ्या बाजूला येऊन बसला आहे। त्याला माझी मदत करायची आहे। तर आता त्याला काय द्यायचं आहे, त्याला हे कापायचं आहे। पण ते लहान मुलांना कसं धारदार वस्तू द्यायच्या नसतात ना, त्यामुळे त्याला मी कापायसाठी देणार नाही। तर त्याला एक काम देते आता मी, हे लसूण सोलायला लावणार आहे त्याला। त्याला हाऊस आले काम करायची व्हिडिओमध्ये। ही लसूण सोलून द्या सन्मेश। दे दे हां, हे बघा त्याला हाऊस आले। अशी लसूण सोलायची, दाखवते हा काय बघ। हां, अशी सोलायची का, असं आपटायचं आधी आणि मग काढायची चाले बघ। हां, असं सोल, हां काढ। तर आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते चिरून। आता मी हे सगळं खालचे असं त्याचं बेस कापून घेतला आहे, छान सोलून दाखवलं आहे। तर आता मी याचे पीस करून घेते। एकदम पीस याचे ना बारीक बारीक करायचे, कारण जर आपण मोठे ठेवले ना तर मग ते शिजताना खूप कठीण जाते एकदम, म्हणजे लवकर शिजत नाहीत। एकदम मी छोटे छोटे पीस घेणार आहे। हे बघा, आणि जून घेतले ना तसं आतमध्ये ना असं बी असते, टरटरी तसे रेषा असतात ना, कडक असतो हा भाग, मग ते शिजत नाही। तर हे बघा, अशा पद्धतीने ना एकदम बारीक पीस आपण हे करून घेतलेत। हे बघा, हे छान असे बारीक केलेले आहेत। आणि आता हे सर्व पीस आहेत ना, हे सर्व हे आहेत ना फळं, ह्याचे मी कापून घेते। आणि हे साईडला मी टोमॅटो कांदा सगळं ठेवलेलं आहे, हे देखील मी चिरून आता बारीक करून ठेवते। आणि मग त्यानंतर आपण पाहूयात। आता मी भाजीच्या रेसिपीला सुरुवात करणार आहे। त्यासाठी ही कढई ठेवली आहे, गॅस पेटवला आहे, तो पण आपण साहित्य पाहूया। तर आता साहित्य बघा, ही भाजी चिरून घेतली आहे मी सगळी 5च्या 5 गड्डे ते चिरून घेतलेत। आणि हे त्यासाठी लागणार आहे साहित्य आहे बघा, हे मिरच्या आहेत, लसूण आहे, एक कांदा, मिरच्या 5-6 आहेत, तिखटच भाजी करणार आहे थोडीशी। हे खोबरं आहे,
कांदे 4 आहेत, कारण मी सुकी भाजी करणार आहे ना, म्हणून मी कांदा जास्त वापरणार आहे, कांदा टोमॅटो. कारण आपण मसाला पातळ भाजी केली तर मग एवढा कांदा नाही वापरत, तर मी सुकी भाजी करणार म्हणून मी एवढं कांदा टोमॅटो घेतलं आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेत, हे 10-12. थोडीशी कोथिंबीर, फोडणीसाठी जिरं मोहरी आहे, अर्धा चमचा आहे. हा कलरचा मसाला आहे. थोडंसं भाजीमध्ये आपल्याला कलर वेगळा आणण्यासाठी आपण हा लाल मिरची घाटी मसाला टाकला आहे मी. आणि हळद आहे, अर्धा चमचा हळद, थोडंसं अर्धा चमचा हिंग, आणि हे 3 पळ्या तेल आहे. थोडं तेल जास्तच वापरणार, त्यामुळे छान लागते भाजी. आणि चवीनुसार मीठ. तर आता मी सर्वप्रथम तेल ओतून घेते. कढई पण छान तापली आहे. बघा तेल पण छान तापलं आहे. जिरं मोहरी छान तडतडून घेऊया. तडतडते एकदम. थोडा कढीपत्ता, मिरची टाकायची आपल्याला आता. लसूण आता मी ठेचून घेते. ही एक गड्डा घेतला लसूण, मग छान चव येते एकदम. ते बघा छान भाजलंय. आता त्याच्यात लसूण टाकून घेते. आता याचमध्ये मी कांदा देखील टाकणार आहे. जर मला ही ना सुकी भाजीच करायची चपाती सोबत खायला. यासोबत ना चपाती आणि पराठा छान लागतो एकदम, म्हणून मी सुकी भाजीच करते. आता या भाजीचं आहे ना एक असं वैशिष्ट्य कसं आहे, याचं ना लोणचं छान होतं एकदम. म्हणजे बाकी तुम्ही ड्राय भाजी करू शकता किंवा अशी ग्रेव्ही भाजी करू शकता, पण त्याचं जर लोणचं आहे ना हे कडक असतात ना, त्यामुळे त्याचं लोणचं एकदम सुंदर लागतं. तुम्ही नक्की लोणचं करून बघा. आता 1 चमचा मी हा मीठ टाकते. बघा एक भरून टाकलं आहे, कारण कांदा मग लवकर भाजला जातो आणि मऊ देखील पटकन होतो. मध्येच मी टोमॅटो देखील टाकून घेते. टोमॅटो पण 2 मोठे घेतलेत मी एकदम. भाजी देखील सुंदर लागते ती. हे बघा छोटा चमचा हिंग घेतलाय मी. हिंगामुळे ना भाजीला एकदम सुंदर चव येते. आणि तो असं फोडणीमध्येच भाजून घ्यायचा, छान भाजला जातो. आता टोमॅटो आणि कांदा ना मऊ झाला आहे बघा छान. आता यामध्ये मी थोडी हळद टाकणार, अर्धा चमचा. हे बघा हा छोटा चमचा आहे. आणि 1 चमचा भरून मी लाल मिरची पावडर टाकणार आहे, कारण आपल्याला तिखट मिरची टाकलीच आहे आपण तिखटसाठी, पण थोडं कलरसाठी आपण हा 1 चमचाभर मीठ टाकलं आहे. हे मसाला टाकला आहे. हे बघा सुंदर असा कलर पण आला आहे. हे बघा ही फोडणीमध्ये भाजी टाकून घेते. आणि ही भाजी आहे ना आता 5 मिनटं ना तरी 5-7 मिनटं आपल्याला छान अशी बारीक गॅस करून ना ह्याच्यातच असं वाफून म्हणजे परतून घ्यायची. या फोडणीमध्ये ती थोडीशी मऊ व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण याच्यात पाणी टाकणार आहे. बघा छान अशी परतून घ्यायची. हे बघा आता 7 मिनटं अशी ना 7-8 मिनटं मी अशी छान परतून घेतले. मऊ झाले आहे बघा, पण सुटत आले. हे बघा अशी छान मऊ करून घ्यायची पाणी न टाकता आधी. बघा थोडी अजून जरा कडक आहे. मग आता आपण याच्यावर ना थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे. हे बघा ते बघा छान अशी ना परतली. आता मी याच्यावर ना थोडंसं पाणी टाकणार, जास्त नाही टाकणार आहे आपण, कारण मला सुकी भाजी करायची त्यामुळे ती. आणि एकदम बारीक कापली आहे ना मी, त्यामुळे ती लवकर शिजली आहे. जर तुम्ही मोठे ठेवले ना तुकडे मग त्याला शिजायला फार वेळ लागतो. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे.
आणि ही भाजी आहे ना महाराष्ट्रामध्ये अशी बऱ्याचशा लोकांना परिचित नाही आहे. म्हणजे ती बऱ्याच लोकांना असं वाटतं की कशी भाजी अशी कशी करायची काय करायचं हां, बऱ्याचशा लोकांना माहिती नसतं. तर आम्ही ही भाजी लहानपणापासूनच खात आलो आहे. पण ही भाजीचं नाव आम्हाला अल्कोहोल म्हणून माहीत होतं. तर आता बाजारात जेव्हा आपण जातो ना तेव्हा वेगवेगळ्या या भाजीला नावं आहेत हे माहीत पडतं. तर आम्ही लहानपणापासून त्याला अल्कोहोलची भाजीच म्हणत आलो आहे. तर मी झाकण ठेवते. आणि ते झाकण आपण 5 मिनटं ठेवणार आहे कारण बारीक चिरल्यावर ती लगेच शिजणार आहे. तर 5 मिनटांनी आपण पाहूया. आता 5 मिनटांनी आपण बघूया. छान वाफ सुटले. आता आपण भाजी शिजली का ते पण पाहूया. थोडीशी कडकच आणि भाजी कडकच असते तशी एकदमच बटाट्यासारखी शिजत नाही बघा. तर यामध्ये मी खोबरं टाकून घेते. खोबरं कसं तुमच्या आवडीवर आहे. खोबरं नाही टाकलं तरी फार सुंदर लागते. पण खोबरं दिसायला डेकोरेशनसाठी म्हणा आणि दिसायला सुंदर दिसते. खोबऱ्यामुळे चव देखील वाढते. त्यामुळे मला ही खोबरं टाकून भाजी फार आवडते. बघ किती सुंदर दिसते एकदम खोबऱ्यामुळे. आता यामध्येच मी कोथिंबीर देखील टाकून घेते. कोथिंबीर अशी भरपूर सारी टाकायची. तुम्ही यामध्ये गरम मसाला पावडर जर मसाल्याची केली ना तुम्ही लाल मसाल्याची तर तुम्ही गरम मसाला पावडर धने पावडर देखील टाकू शकता. आता मी गॅस बंद करून घेते आणि ही भाजी आहे ना डिशमध्ये सर्व करते. छान अशी वाफ सुटली आहे. मस्त छान शिजली आहे आणि मस्त कलरफुल देखील दिसते बघा. तर मंडळी आता ही भाजी ना तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी आहे ना आता थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये आता थंडीपर्यंत अवेलेबल असते आणि कोवळे अशापर्यंत तुम्ही नक्कीच आणून खावा. कारण बऱ्याच लोकांना माहीत नाही ना ही भाजी. त्यामुळे तुम्ही नक्की बाजारात जाऊन विकत घ्या आणि आवर्जून करा. कारण ही भाजी अशी सहसा वर्षभर मिळत नाही, थंडीच्या दिवसातच येते. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.